नमस्कार मित्रांनो, परत एकदा मी आपल्या समोर आली आहे. ह्या वेळेसही दाखवणार आहे की मी काय करत होते. ह्या ॲक्च्युली व्हिडिओचा उद्देशच असा आहे की मी काही काम करताना जे काही मला प्रश्न पडले त्याचं सोल्युशन मला जे काही मिळालं ते तुमच्याबरोबर शेअर करावं. कदाचित तुम्ही ह्याच्याबद्दल या पर्टिक्युलर गोष्टीबद्दल सर्च करत असू शकता आणि तुम्हाला ह्याची कदाचित कधीतरी गरज पडू शकते किंवा पडली असेल तर माझं काय सोल्युशन होतं किंवा मी काय सोल्युशन पर्यंत आले ते तुम्हाला दाखवायचं. आता पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणाल, प्रिया नक्की प्रॉब्लेम काय? तर प्रॉब्लेम सांगते. प्रॉब्लेम असा आहे की माझ्याकडे हा एक डेटा आहे, लोन डेटा म्हणून मोठं असं शीट आहे. आता ह्याच्यामध्ये शीट बघण्यात आपल्याला काही इंटरेस्ट नाही. माझा प्रॉब्लेम सांगते. माझा प्रॉब्लेम असा आहे की ह्या शीटमध्ये मला पिव्होट टेबल वेगवेगळी तयार करायचे कारण की डॅशबोर्ड तयार करायचा आहे. आणि डॅशबोर्ड करताना मला एक काम करायचं होतं म्हणजे केपीआय कार्ड म्हणजे बाकीचे पर्टिक्युलर कार्ड तयार करताना एक केपीआय कार्ड म्हणून होतं ते तयार करायचं आहे. तर आता ते तयार करण्यासाठी आपल्याकडे खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत किंवा ऍक्च्युली हे काम पॉवर बीआय मध्ये खूप सोप्या पद्धतीने होतं खरं, पण एक्सेल मध्येही आपण करू शकतो असं मला कळलं. आणि ते मी शोधत होते, बरेच सर्च केल्यानंतर बरेच शोधल्यानंतर मला एक छोटंसं सोल्युशन, सोपं असं सोल्युशन तुम्ही म्हणू शकता, सापडलंय. आणि ते मला तुमच्याशी शेअर करायचंय. तर ते कसं करायचंय ते आता आपण बघूया. ठीक आहे. आता हा जो माझा डेटा आहे त्याच्यावर आपण काय करणार आहोत, अ, त्याच्यामध्ये काही फील्ड्स आहेत जसे इंटरेस्ट रेट, इन्स्टॉलमेंट अमाऊंट वगैरे. त्याच्यातच एक लोन अमाऊंट म्हणून फील्ड आहे. आता मला तुम्हाला दाखवताना फक्त एकच गोष्ट दाखवायची की ह्याची टोटल लोन अमाऊंट आपण किती दिली गेली हे मला फक्त दाखवायचं. आता हा जो डेटा आहे तो 2017चाच डेटा आहे. त्याच्यामध्ये खूप सगळं काम ऍक्च्युली बाकी आहे. हे छोटंसं काम किंवा हे सोल्युशन फक्त मी तुमच्याशी शेअर करण्यासाठी दाखवते. बाकीच्या ज्या स्टेप्स आहेत त्या आपण नंतर हळूहळू बघूया. तर आता सध्याचा उद्देश आहे की ह्याचं जे काही टोटल आहे ते आपल्याला एका कार्डमध्ये दाखवायचे. आणि त्याचं कार्ड मला दाखवायचे असेल तर मला करायला लागेल पिव्होट टेबल तयार. म्हणून मी काय करते, एक नवीन शीट घेतलं. त्या शीटमध्ये मला इन्सर्ट करायचे पिव्होट टेबल. आपण इन्सर्ट मेनूला जाऊया. इथे तुम्ही बघू शकता पिव्होट टेबल आहे. पिव्होट टेबलला पहिलं ऑप्शन मी सिलेक्ट करणार आहे, फ्रॉम टेबल ऑर रेंज. तर माझ्याकडे रेंज आहे. रेंज म्हणजे जो डेटा आता मी तुम्हाला दाखवला शीट मधला त्याला आपण रेंज म्हणतो. कारण की जर तुम्ही बघितलं तर तिथे तुम्हाला सेल ऍड्रेसेस दिसतात. आता आपण तिथे जातोय. तुम्ही बघाल तर इथे तुम्हाला सेल ऍड्रेस दिसतो, जो इथं तो नोट डाऊन करतो. आता करायचं काय आहे की मला हा सगळाच डेटा कन्सिडर करायचा आहे. तर आपण सगळा कन्सिडर करूया. मी शिफ्ट कंट्रोल आणि पेज डाऊन वापरली. हा सगळा डेटा सिलेक्ट झालेला आहे आणि ह्या सगळ्या डेटावर मला तो डेटा हवा आहे. ठीक आहे. आणि एक्झिस्टिंग शीटवर आहोत आपण. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नवीन शीटवर पण घेऊ शकता, पण मी ऑलरेडीच नवीन शीट इंट्रोड्यूस केलं होतं जे तुम्हाला दाखवलं, त्यामुळे आपण त्या शीटवर हा डेटा घेणार आहे. आता बघाल तर इथे पिव्होट टेबलचा एरिया तयार झालाय आणि सगळ्या गोष्टी त्यांनी घेतलेल्या आहेत. मला वाटतं आपण थोडस आपलं चुकलेलं आहे. तर आता आपल्याला परत एकदा नवीन पिव्होट टेबल तयार करायला लागणार आहे. सगळंच आपल्याला तयार करायचं आहे. ओके, काहीतरी चुकलेलं आहे. आपण पटकन नवीन शीट परत एकदा तयार करण्याचा प्रयत्न करूया. नवीन शीट मध्ये पिव्होट टेबल रेंज घेतली आणि ह्या ठिकाणी मात्र मी सांगते की लोन डेटाला जा आणि सगळाच डेटा घे. आता ह्या वेळेस मी काय करते, हे सगळ्यांना मिळूनच घेते. बघूया. हेडिंग्स मी विसरले होते, तर हेडिंग्स घ्यायची आहेत. आता मला करायचं आहे काय, तर ही जी लोन अमाऊंट आहे तेवढीच फक्त दाखवायची आहे. बरोबर. तर लोन अमाऊंट क्लिक केल्यावर बरोबर तो व्हॅल्यूज मध्ये जातो आणि त्याचं सम ऑफ लोन अमाऊंट म्हणतो, म्हणजे त्या सगळ्या गोष्टींचा तो एक टोटल सम करून आपल्याला ती इथे दिलेली आहे. आता मला काय करायचं होतं, मला ते दाखवायचं होतं ऍज अ कार्ड म्हणून. कार्ड म्हणून दाखवायचं तर काय करते मी,
तर आपल्याला इथे परत एकदा इन्सर्ट मध्ये जायचंय, इलिस्ट्रेशन्स मध्ये जायचंय. आता सांगायची गोष्ट अशी की मी ऑफिस 365 वापरते, त्याच्यामुळे कदाचित तुम्ही जे वापरताय ते ऑप्शन्स वेगळे असू शकतात. तर माझ्याकडे इन्सर्ट मध्ये शेप्स नॉर्मली आपण सर्च करतो तसं नसून इथे इलिस्ट्रेशन्स म्हणून ऑप्शन आहे. ते तुम्ही एका डाऊन एरोवर क्लिक केलात की तुम्हाला वेगवेगळे शेप्स दिसतील. आता तुम्ही काय वापरू शकता, तुम्ही शेप्स वापरू शकता, तुम्ही स्मार्ट आर्ट वापरू शकता, दोन्ही वापरू शकता. तर मी तुम्हाला काय करते, दोन्ही मी सांगते. स्मार्ट आर्ट थोडंसं छान व्हिज्युअल तयार करण्यासाठी जाऊ शकतं. बेसिक आपण शेप्सनी पण काम करू शकतो. तर इथे शेप्समध्ये जाऊया आणि एक शेप घेऊया. कार्डसाठी आहे म्हणून तुम्ही राऊंडेड रेक्टँगल हा कुठलाही शेप घेऊ शकता. मी सध्या राऊंडेड रेक्टँगल घेते. तर तुम्ही ड्रॉ करा तुम्हाला जसा हवा आहे तसा, जेवढा हवा आहे तेवढा. कलर बदलायचा असेल तर नॅचरली इथं त्यांनी दाखवलेलंच आहे. तुम्ही त्या पद्धतीत ते कलर्स तुम्हाला हवे असतील तुम्ही चेंज करा. ठीक आहे, मी चेंज केले. आता ह्याच्यामध्ये मला ही व्हॅल्यू दाखवायची आहे. नॉर्मली कसं असतं की आपल्याला लिंक करायचं, म्हणजे आपण काय म्हणतो की हा जो शेप आहे तो आपण ह्याच्याशी लिंक करायचा. मग लिंक करायचं म्हणजे काय करायचं की ह्या शेपला सिलेक्ट करायचं. लक्षात घ्या, आपण दोन कामं करू शकतो. आपण इथे एक कर्सर आणू शकतो डबल क्लिक करून, जिथे आपण टाईप करू शकतो. पण मित्रांनो लक्षात घ्या, इथे आपल्याला हे नाही करायचं, लिहायचं नाही. तर काय करायचं, आता बाहेर क्लिक करायचं आणि फक्त ह्या बॉर्डरवर क्लिक करून आपल्याला तो शेप सिलेक्ट करायचा. एकदा का हा शेप सिलेक्ट झाला की आपण फॉर्म्युला बार मध्ये येऊन फॉर्म्युला टाकू शकतो. आता गंमत अशी आहे की जेव्हा मी हे सिलेक्ट करते आणि हा डेटा घेते, तेव्हा तुम्हाला हा गेट पिवट डेटा म्हणून एक फंक्शन आहे ते मला देतो. आणि मी जर ते हे करायला लागले तर तुम्हाला एरर देतो. जर मी ओके करायला लागले, एंटर दिले, तिथे सांगतो की मला काहीतरी मिसिंग आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, हा जो फॉर्म्युला आहे इथला तो आपण आता हे दोनदा रिपीट झालंय. आपण एकदाचं काम आहे ते आपण रिमूव्ह करूया, नाही तर आपलं चुकेल. आता आपण काय करणार आहे, आपण हा जो फॉर्म्युला आहे तो अख्खाच्या अख्खा फॉर्म्युला इथून काढायचा आणि हा इथे टाकायचा. ठीक आहे, कुठल्या तरी एका सेलमध्ये, इथे म्हणजे कुठल्या तरी एका सेलमध्ये टाकायचा. बरं, आता हे झाल्यानंतर तुम्ही इथे परत एकदा शेप सिलेक्ट करा. परत एकदा इक्वल टू इथे फॉर्म्युला बार मध्ये टाका आणि आता ही सेल आहे ती सिलेक्ट करा आणि ही सेल सिलेक्ट केली की तुम्हाला ती व्हॅल्यू दिसेल. आता तुम्ही त्याला हवं तसं ठेवू शकता, त्याच्यात अरेंज करू शकता. त्याला काय हवा असेल तर तुम्ही फॉन्ट वगैरे द्या आणि फॉर्मॅट करा. अशा पद्धतीत तुम्ही ते दाखवू शकता. बरोबर, तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही त्याला ते फॉर्मॅट करू शकता. आता ह्याच्यावर तुम्ही व्हॅल्यू घालू शकता. मग तुम्ही म्हणाल तुम्ही आता ह्याच्यावर तुम्ही लिहू शकता सम ऑफ लोन अमाऊंट. हवं असेल तर आपण म्हणू शकतो सम ऑफ लोन अमाऊंट. ओके, म्हणजे हे थोडंसं ऍडजस्ट होईल. ठीक आहे, आता हे माझं मी म्हणू शकते कार्ड झालं. तुम्हाला हा कलर फिल केलेला नको असेल, कार्ड सारखं हवं असेल तर हे कार्ड अशा पद्धतीत तुम्ही तयार करू शकता. म्हणजे हे कार्ड आपलं झालं. तुम्ही म्हणाल प्रिया हे तर आपण याच्यात टाईपही केलं असतं, मग तू वेगळं काय केलं. तर वेगळं आपण काय केलं की आपण हे लिंक केलेलं आहे. म्हणजे आता आपण काय करून बघूया की इथं जे आहे ना हे सम ऑफ लोन अमाऊंट होतं. आता मी काय करायचा प्रयत्न करते, मी इथं जरा सेटिंग्स चेंज करते आणि समच्या ऐवजी आपण काय करूया, ॲव्हरेज घेऊन बघूया की आपली ॲव्हरेज चेंज होते का. बरोबर, तर हे बघा, तुमची ॲव्हरेज घेतली की इथे कार्ड चेंज होईल आणि ह्याला आपण म्हणतो लिंकिंग. बरोबर, आणि हे काम इथे ही एक्सेलमध्ये खूप सोप्या पद्धतीत होतं, पॉवर बी आयमध्ये पण सोप्या पद्धतीत होतं. तर हा एक प्रकार मला तुमच्याशी शेअर करायचा होता की तुम्हाला जर असं डॅशबोर्डसाठी जर कार्ड लागणार असेल तर तुम्ही नक्कीच ही एक पद्धत वापरून बघू शकता. धन्यवाद.